तर मित्रांनो काय मग कसं काय बरं तर काल मी मामाकडे येईल आहे. त्यांचं 11 दिवस गणपती आहे, त्याच्यामुळे मी मामाकडे येईल आहे. तर काल आम्ही कधी येईल, दुपारी येईल, म्हणजे सकाळी येईल, सकाळी 10च्या दरम्यान. आणि आज आम्ही आंघोळ एक चाललं, म्हणजे मामाकडे थांबा दाखवते, हे बघा थांबा. तर आम्ही आता आंघोळ एक जातो नदीवर, जे नदी नाही हा तसं तुम्ही तुमका फिरी दाखवा. आणि संध्याकाळी पण एका जातलं आंघोळ एक, म्हणजे विसर्जनाक जातलं, विसर्जनाक जातलं. काय काय ठेवलं गाव पॅन्ट नव्हती, म्हणजे भिजले, म्हणजे भिजात, तर म्हणून ही दुसरी घातली. ही बघा, ही काका त्यांची घातली मी पॅन्ट. तर आम्ही आता चाललोय बघा. ते सगळे जण बाकीचे पुढे गेलेत. मी स्वर्ग एक्सटॅन हाणूक सांगलेलं आहे लाव, तर ते वांडरान काही गावाकत नाही, हाणूकच नाही. तर बघूया आता व्हिडिओ करू गावता, मी बाकीच्यांचं करीन, माझं गावता काय बघूया. हे बघा चालले, वातावरण एकदम मस्त, असा डोंगर बिंगर आहेत बाजूने, मी दाखवीन तुमका. तर एकदम भारी असा वाटतं. जे मी जास्त करून मामाकडे येत आहे तो म्हणजे ह्याच्यासाठी, कारण मस्त वातावरणाने असता. तर आता मी इलो नदीकडे बघा, बघा इलो इथे बघा नदी ही, बघा नदी ही. कपडे गावताना का जाऊन दे. आम्ही मागे गेलो बघा पाणी बघा किती शुद्ध आहे बघा. ते बघा ते बघ, बघा पाणी बघा किती, पाणी बघा किती स्वच्छ. बघा हे बघा दगड दिसते खालचे, बघा किती मस्त आहे बघा पाणी. हे बघा हो असं वरनाव आहे, आता तो धबधबा तुमका दाखवतोय नंतर. धबधबा त्याचं पाणी बघा पूर्ण आहे असा. थंय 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 व्हावा, थंय जावचा आमका आंघोळ. हे बघा हिले दगड पण बघा, हे बघा हे बघा दगड पण बघा किती मस्त आहेत बघा, गोल गोल असे दगड पण भारी आहेत असे. वातावरण बघा, ह्याला वातावरण बघा मस्त वाटतं. मोबाईलला तितक्या नाही समजणार, पण ह्याच्यात भारी वाटतं. इलाच ना तर भारी वाटतं एकदम. माका काय पेवा ना नाही, दुर्वांगी एक आमच्याकडलो, आणि समर नाही सो माझ्या एका दोघांचा पेवा घेता. हा जा आता मा इथं बघा, इथं का पेवा घेता येतो. बघा एका एका पेवा घेता, मी ते खातो बघा. मी एका एका पेवा करा ना, हे बघा हे बघा काही ना उडी घालतो, हे बघा वरतून उडी घालतो तो बघा. हा घाल, हा तर हा मार मार. इंदवडेकर तू बघा ते पेवणार आता इंदवडे. हा स्टार्ट.
तर आता आमचा पवन बिवान झाला. माका काय पवाशी येत नव्हता, तरी गेले. माका काय जमणार नाही, पवा भीती होता आणि पाणी पण एकदम थंड होता. तो बघा थंय एक दिसता, थंय तो खयचा तरी गड हा असा गड त्या साईड एक तो बघा तो दिसता, तो हयतो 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 हा हयतो गड हा खयतो तरी हयतो बघा. आता आम्ही घराकडे चाललो आणि परत मग संध्याकाळी आम्ही विसर्जनाक जातलो. तर त्यांचा पण व्हिडिओ मी तुमका दाखवते. भारी वाटतं एकदम, म्हणजे असा घनदाट जंगल आणि आणि असं म्हणजे डोंगर बिंगर बाजूनी. तर मस्त वाटतं एकदम, म्हणजे पूर्ण हिरवळ आणि आणि धबधबा पण आहे. शेळवा धबधबा असं नाव आहे त्याचा, शेळवा धबधबा तो पण मस्त आहे, खूप उंच असो. तुमका आता दाखवीन, आता मी घरात जातो तर दाखवीन. खूप मस्त असो आणि खूप असा चारवल्या साईडने असे जे डोंगर आहेत असे पूर्ण असे आणि खूप भारी वाटतं. थंय धबधबा त्या ठिकाणी तर बघा, तो बघा थंय धबधबा असा मस्त शेळवा धबधबा म्हणून आहे. शेळवा धबधबा तो भारी वाटतं एकदम. आणि हे बघा चारवल्या साईडून हे बघा असं आहे बघा, पूर्ण हडे तो बघा सगळं डोंगर आहे तो मस्तपैकी एकदम डोंगर आणि भारी वाटतं एकदम हिरवळ असा असा पूर्ण असा कोकणात अस्सल कोकणात वाटतं असा. पूर्ण येताना जसा घोडग्यात एंट्री केलास ना की तुमका दिसता लगेच तो धबधबा तो दिसता आणि सगळे चारवले डोंगरच ते असे दिसतात. आणि त्यासाठी कोल्हापूरचा सगळा म्हणजे डोंगर. सेवा करून घे. होय महाराज, मान्य करून घे. सगळ्यांना कल्याण कर. अंकल आम्ही त्यांची सुखी आतून सेवा करून घे. होय महाराज, होय महाराज.
असो नसो भाव आम्हा तुझी आटाया असो नसो भाव आम्हा तुझी आटाया म्हणून दृष्टी आहे डोळ्यानं पाहिलं रूपात तेने आलिंग आनंद पूर्ण माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्व मम देव कायेन वाचा मनसेन देवा पूजा स्मरावा प्रभृती सभावा करोमि वद्यं सकल धरू घेऊ आणि अनिल धरी आहे हडे फिरवा तो उलटो फिरवा आलो घे दगड बाहेर अरे बोला पुढे येतो नाही का बघते लागू तो खेळा नाही ह्यो पेवतो लो दुर्गो खाया आवशी दुर्गो खाया हा दिसलं
नाही रे का धावचाच होता जिद्द देवा देवा पुढे मी दिसतोय तुम्ही गेला चला एक थांबा जरा थांब बाबू जरा थांब एक बुडकी मारूया ना इथे बस बस तू काय एकदम घाला एकदम अरे खोबी घाल ए सुरडी सुरडी हे सुरुडी घाल ए बाजूला या बाजूराव ए चल ओमकार परत परत एकदा गणपती बाप्पा गणपती बाप्पा उडव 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 परत एकदा उडव उडव एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि मोरया रे बप्पा मोरया रे बप्पा मोरया रे मोरया मोरया माझा मोरया मोरया माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया. तर मित्रांनो असा होता थोडक्यात आमच्या मामाच्या गावचा विसर्जन. तर आपल्याकडे नदीत बुडवतात तर हय व्हाळ असता म्हणजे थंय जास्त पाणी नाही सगळीकडे पण एका ठिकाणी कोंड असता मधीत म्हणजे एकाच ठिकाणी सगळा पाणी असता तर म्हणजे जमा झालेला असता म्हणजे खोल असता थंय बुडवतात. तर आपल्याकडे नदीत बुडवतात तर अशा प्रकारे 11 दिवसाचा विसर्जन पण झालेला. आता सगळेजण आपल्या गावात जाते जसा म्हणजे गाव आता जसा भरलेला होता मुंबईकरांनी आणि पूर्ण भरलेला होता तसा म्हणजे गाव पूर्ण असा प्रसन्न होता. तर थोडासा कमी होत कारण चतुर्थी केल्यामुळे कारण चतुर्थी होत भारी सण असता एकदम गावकऱ्यांसाठी आणि सगळा. मग आता मुंबईकडे गेले की सगळी मग गाव पण थोडं रिकामी होतं जसं आता गणपती जाता तसं गाव पण अर्धा अर्धा रिकामी होत जाताला. तर जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.